तिने दार उघडलं. लगेचच दाराच्या फटीत अगरबत्ती अडकवली. ती इतकी घाबरली होती की देवाला नमस्कार करणं तिच्या लक्षातच आलं नाही. तिने लगेच दार बंद केलं. ती दाराला आतून कडी घालणार इतक्यात ती तिथेच स्तब्ध झाली. तिने काही पाहिलं होतं का? तिलाच नाही कळलं. तिला कसला तरी आवाज ऐकू आला, पावलांचा. तिने अलगद ते दार पुन्हा उघडलं. समोरच चिंचेच्या झाडाच्या आड खोडाजवळ तिला हाताची लांब बोटं दिसली. तिने नीट पाहिलं. बाजूला एक चेहराही होता. रुपालीने धाडकन दार लावलं. दाराला कडी घातली आणि जोरजोरात ओरडू लागली, आदी, आदी, लवकर ये. काही वेळातच आदी धावतच खाली आला. काय ग, काय झालं? तोही जरा घाबरलाच. बाहेर, बाहेर कोण आहे? कोण आहे बाहेर? थांब, मीच बघून येतो. आदी, नको, नको जाऊस तिथे. काळजीपोटी रुपाली आदीला थांबवत होती. पण आदीने हिम्मत केली आणि दार थोडं उघडून पाहिलं. बाहेर कोणीही नव्हतं. त्याने दार पूर्ण उघडलं. काय रे, कोण आहे तिकडे? त्याला काहीच उत्तर आलं नाही. कसलाही आवाज नाही की कसली हालचाल. वाऱ्याने पालापाचोळा मात्र सगळीकडे नाचत होता. तू पण ना रुपाली, फुकटची घाबरतेस. कोणी आहे का बघ तिथे, असं म्हणत आदीने घराचं दार घट्ट लावून टाकलं. त्याला नीट कड्या घातल्या. अरे, मी सांगते ना, तिथे कोणीतरी होतं. मला तिची बोटं त्या तिथे चिंचेच्या खोडाजवळ दिसली. तिची बोटं? आदीने आश्चर्याने रुपालीला विचारलं. हो, ती चेटकिणीसारखी होती. मी पाहिला तिचा चेहरा, काळवंडलेला, डांबर फासल्यासारखा. तिचे मोकळे केस वाऱ्याबरोबर हलणारे, पूर्णपणे काळे असलेले तिचे ते डोळे, उघडं तोंड, झाडाच्या वाळलेल्या फांदीप्रमाणे सुकलेली तिची ती बोटं. मी पाहिली आधी, मी पाहिली. विश्वास ठेव माझ्यावर. हां हां, ठीक आहे. पण आपण आता अंधारात तर तिचा शोध घेऊ शकत नाही ना. सकाळी बघूयात. आता मी नीट घट्ट दारं खिडक्या लावली आहेत बघ. खात्री कर. आणि मी आहे ना तुझ्यासोबत. शिवाय या गावात आपण एकटेही नाही. समोरच एक घरही आहे. तू याचा जास्त विचार नको करूस. तुलाच त्रास होईल. आदीने रुपालीची समजूत काढण्याचा पूर्ण प्रयत्न केला. पण त्याला खात्री होती, हा सगळा तिला होणारा फक्त एक भास होता, बाकी काही नाही. मुंबईतून कोकणातला रात्रीचा प्रवास, त्यात होणारं जागरण हा त्याचाच परिणाम असणार ह्याच मतावर तो ठाम होता. पण संध्याकाळच्या वेळेत तिच्याशी भांडण्यात काहीच अर्थ नव्हता. ते लगेचच वरच्या खोलीत गेले. त्यांनी मेणबत्ती लावली होती. रात्रीचं जेवणही त्यांनी तिथेच घेतलं. अंधार तर कधीचाच पडला होता, पण तो आत्ता त्यांना जाणवत होता. रात्रीचे 10 वाजले होते. त्यांनी एक नवीन मेणबत्ती पेटवली आणि ते झोपी गेले. खिडकीतून त्या चिंचेच्या झाडाचे वेगवेगळे आकार त्यांना स्पष्ट दिसत होते. रुपाली जागीच होती, पण छोटी आणि आदी यांना झोप लागली होती. रात्रीचा वारा सुटला होता. त्या वाऱ्याचा येणारा विचित्र आवाज
तिला भूतांचीच आठवण करून देत होता. तिला सारखी ती चेटकीण डोळ्यासमोर दिसत होती. तिची इच्छा असूनही तिला झोप येत नव्हती. रात्रीचे 1 वाजले, 2 वाजले, 3 वाजले. आधी झोपला आहेस का? काय ग, काय झालं? अरे मला न्हाणी घरात जायचं आहे. वाजले किती आहेत? आता काय अंघोळ करायला जायचं आहे का? गप रे, चल ना माझ्यासोबत. तू पण ना. चल, ती टॉर्च घे, जाऊ आपण. सोना झोपली आहे काढ. ते दोघेही शिडीने खाली उतरले. तू इथेच दाराजवळच थांब, मी पटकन जाऊन येते, असं म्हणून तिने आधीला न्हाणीघराचा पहारेकरी म्हणून उभा केला. काही वेळातच ती बाहेर आली. ती शिडीच्या दिशेने आधीच्या पुढे निघाली. आधीने तिचा हात पकडला. सकाळच्या पावसामुळे हवेत गारवा होताच. आधीने रुपालीला पाठून हळूच मिठी मारली. अरे काय करतोस? गप ना, ती थोडी लाजतच म्हणाली. अगं हा एकांत नेहमी नेहमी असा थोडाच मिळतो. आधीने त्याचे ओठ रुपालीच्या खांद्यावर टेकवले. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच रुपालीने तिचे डोळे बंद केले. आई, बाबा, आई. सोनाली, आधी जोरात ओरडला. आधी आपली सोना. रुपाली ही रडक्या घाबरलेल्या स्वरात म्हणाली. तिचे तर हातपाय गारच पडले. दोघांचीही धडधड वाढली. सोनावरती एकटीच होती. ती ओरडत होती, रडत होती. नक्की काय झालं होतं? ते दोघेही शिडीने भरभर वर चढले. ते सगळे जिथे झोपायला गेले होते त्या खोलीत आले. खिडकी बंद होती, पण खिडकीच्या आतल्या बाजूला पेटती मेणबत्ती मात्र विझली होती. सोनाली जोरजोरात रडत होती. रुपाली धावतच तिच्याजवळ गेली. बाळा काय ग, काय झालं? आई, आई. हो बोल ना, काय झालं? तिथे ती बाई. सोनाली खिडकीतील त्या चिंचेच्या झाडाकडे बोट दाखवत म्हणाली. रुपालीचे डोळे मोठे झाले. तिला ती चेटकीण आठवली. तिने आधीकडे पाहिले. आधीकडे कोणत्याच प्रश्नाची कसलीच उत्तरे नव्हती. आधी लगेच धावत खिडकीकडे गेला. जेवढी लांब नजर जाईल तेवढे लांब त्याने पाहिलं, पण काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. ते चिंचेचं झाड तेवढं जोरजोरात हलत होतं. सोनाला नक्की काय दिसलं होतं? आता हाही एक भासच होता. बाळा काय झालं? आधी तू शांत हो, हे पाणी पी. आधीने थोडं धीराने घेतलं. तीही थोडी शांत झाली. ती आईजवळ बसली होती. तिने बाजूच्याच छोट्या बाटलीतील पाणी पिलं. बाळा, सोना, आता नीट शांतपणे सांग, तू काय पाहिलंस? इथे नक्की काय झालं? आधीचं सगळं लक्ष सोनाली काय सांगते याकडे होतं. बाबा, खिडकीवर मला कसला तरी आवाज आला. मी उठून पाहिलं, मला काहीतरी तिथे हलताना दिसलं. मी नीट पाहिलं तर एक बाई खिडकीला तोंड लावून होती. खराब, खूप खराब होती ती. मला भीती वाटते आहे बाबा, असं म्हणत ती रडायला लागली. अगं हो सोना, शांत हो. काही तासांचाच प्रश्न आहे. आता सकाळ होईल, मग मी सगळ्या घराचा परिसर शोधून काढतो. ती कोणीतरी चोर असणार, पैसे चोरायला आली असणार. आता तुझे बाबा, तुझी आई तुझ्या सोबत आहेत ना? ती जी कोणी असेल तिची परत हिंमत नाही होणार. मी इथे खिडकीतच राहतो. बघू कोण येतं ते.
आधीच्या मनात फार प्रश्न होते. ती बाई चोरी करण्यासाठी इथे आली असावी, पण ती इथे वर कशी आली, चिंचेच्या झाडावर चढून? आणि ही मेणबत्ती खिडकी बंद असतानाही ती कशी विझली होती? काहीच कळायला मार्ग नव्हता. आधीला आता रुपालीला वाटणारी भीती रास्त वाटत होती. ती खरोखरच एक बाई होती की अजून कोणी? चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.